नमस्कार, रुचकर मेजवानी विथ अर्चनामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत। आज मी तुम्हाला एक वेगळ्या प्रकारचं लोणचं दाखवणार आहे। अगदी कॉमन नाहीये पण चवीला खूप छान आहे, गाजराचं लोणचं। तेल गरम करूया। थोडंसं जास्तच तेल घ्यायचंय, म्हणजे साधारण 5 ते 6 टेबलस्पून। तेल चांगलं तापून द्यायचंय। तेल तापलेलं आहे, आपण ह्यात राई घालूया। साधारण 1 टेबलस्पून राई घ्यायची आहे। आता ह्याच्यामध्ये हिंग घालायचंय, पाव टीस्पून। अर्धा चमचा हळदी पावडर। आता आपण ह्यात बारीक चिरलेले गाजर पाव किलो घेतलेले आहेत, ते घालणार आहोत। मीठ चवीप्रमाणे, साधारण 2 टेबलस्पून लाल मिरची पावडर आणि हे मिक्स करून घ्यायचंय। हे जास्त शिजवायचं नाहीये, गॅस बंद करायचंय। मी इथे मिरची पावडर घातली, पण तुम्हाला जर लोणच्याचा मसाला घालायचा असेल तर तोही तुम्ही घालू शकता। तुम्हाला जर यात थोडासा आंबटपणा हवा असेल तर लिंबाचा रस घालू शकता। आता आपण हे काढून घेऊया। गाजराचं लोणचं तयार। हे वेगळं लोणचं नक्की करून बघायचंय आणि मला कमेंट्समधनं कळवायचंय की ते कसं झालंय ते। अशाच सोप्या आणि छान छान रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करायचंय।